स्वागत आहे तुमचं DK हॉरर स्टोरीजमध्ये. कथा विळखातीचा. भीती काय असते माहीत आहे तुला? या जगाच्या पलीकडेही एक जग आहे जे अनाकलनीय आणि भयानक आहे. जे आपल्या डोळ्यांना दिसतं त्याच्या पलीकडे एक अनंत अंधारी पोकळी आहे, जिथे काय वसले आहे कोणालाच माहीत नाही. ऐकायचे आहेत तुला माझे अनुभव? तर ऐक. लोकांनी याला अनेक नाव दिले आहेत. दडपण, स्लीप पॅरालिसिस, हॅल्युसिनेशन, नाव काहीही असो, पण जी भीती दाटून येते ती जीवघेणी असते. माझा पहिला अनुभव. मी 9-10 वर्षांचा असेन तेव्हाची ही गोष्ट. मला आलेला तो पहिला भयंकर अनुभव. दिवस आठवत नाही, पण ती रात्र अजूनही माझ्या मनावर कोरलेली आहे. ती आठवण अजूनही अंगावर काटे आणते. रात्रीचे कदाचित 3 वाजून गेले होते. मी गाढ झोपेतून कसल्याशा आवाजाने जागा झालो होतो. हळूहळू मी डोळे उघडले. झोपेचा अंमल सावकाश कमी झाला होता आणि बाहेर एखादे कुत्रे भुंकत होते. अंधुक नजर हळूहळू स्थिरावत होती आणि समोरचे दृश्य सावकाश स्पष्ट होत होते. आणि मला दिसले, घराच्या त्या कौलारू छतावर काहीतरी होते. अंग पूर्ण काळे ठिक्कर होते. धुरांच्या वलयाप्रमाणे ते अंग वळवळत होते. पुढच्या क्षणातच माझी नजर पडली त्या चेहऱ्यावर. तो भयंकर चेहरा अजूनही माझ्या डोळ्यासमोर जसाच्या तसा आहे. तिचे तोंड शरीराच्या उलट दिशेला वळले होते. लांब सडक तोंड, मोठे पांढरे डोळे माझ्याकडेच पाहत होते. माझ्या हृदयाची होणारी धडधड जाणवत होती. क्षणाक्षणाला ती वाढत होती. ओरडावे म्हणून मी एक असफल प्रयत्न केला, पण आवाज जणू घशातच अडकला होता. छतावरील तिने आता तिचे तोंड उघडले होते. तिचे लांब लांब सुळे असलेले दात विचकून ती सावकाश पुढे सरकत होती. माझे अंग थरथरू लागले होते. हातपाय सुन्न पडले होते. मला जागचे हालताही येत नव्हते. शरीरातील ताकद जणू कोणी शोषून घेतली होती. ती आता अगदी माझ्या वरती आली होती. पुढे काय होणार काहीच कल्पना नव्हती मला. जड अंगाने मी निश्चित पडून होतो आणि अचानक तिने एक किंकाळी फोडत झेप घेतली, ते थेट माझ्या अंगावर. भीतीच्या परमोच्च स्थानावरून मी पुन्हा एक प्रयत्न केला आणि सर्व बळ एकवटून मी अंगाला हिसका दिला आणि जड झालेले अंग मोकळे झाले. झटक्यात मी जागेवर उठून बसलो. छाती भात्यासारखी उडत होती. अंग घामाने चिंब भिजले होते. मी घाबरून इकडे तिकडे पाहिले. घरात कोणीही नव्हते. त्यानंतर कित्येक दिवस मला नीट झोप लागली नव्हती. मला आलेला अनुभव दुसरा. मी 16 वर्षांचा होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. मध्यरात्र उलटून गेली होती. साधारण 3 वाजताची वेळ होती. मला जाग आली. अंधुक प्रकाशात समोरचे दृश्य स्पष्ट दिसत होते. माझा बेड, माझे पाय आणि बाजूला असलेले लाकडी कपाट. काही सेकंदांचा अवकाश गेला असेल आणि मला दिसले की बाजूला असलेल्या लाकडी कपाटाच्या वर काही हालचाल होत आहे. काय होते तिथे? मी सावध झालो आणि जागेवरून हलायचा प्रयत्न केला, पण माझे अंग जणू साखळदंडाने बांधले होते. कपाटावरील त्याची हालचाल आता वाढली होती. सावकाश ते कडेला सरकत होते. कधीही कपाटावरून खाली पडणार होते ते. माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. आणि अचानक जोरात हालचाल होऊन ते खाली पडले, ते थेट माझ्या पायाजवळ. ते एक पोते होते. खिडकीतून पडलेल्या पांढुरक्या अंधुक प्रकाशात मला स्पष्ट दिसत होते. ते राखाडी पोते हलत होते. त्या पोत्यातून अचानक एक विचित्र आवाज आला. बारीक पण हृदयात धडकी भरवणारा आवाज. आणि पुढच्या क्षणाला त्या पोत्यातून घरंगळत काहीतरी बाहेर आले. ते पाहून माझी छाती भात्यासारखी उडू लागली. मानेवरचे केस ताठ झाले. बचावासाठी मी ओरडण्याचा, किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण गळा जणू कोणी आवळून धरला होता. माझ्या समोर त्या पोत्यामधून एक मुंडके बाहेर पडले होते. ते एका बाईचे मुंडके होते. तिचे लांब सडक केस अंथरुणावर पसरले होते. मोठे पांढरे डोळे माझ्यावर रोखले होते. दात विचकून ती माझ्याकडे बघून हसत होती. दात आणि ओठांवर
लालसर रक्ताचे डाग दिसत होते. पुढच्या क्षणी तिने तोंडाचा मोठा आव असला आणि ते मुंडके माझ्या पायाच्या दिशेने वळले. मी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण आवळलेल्या गळ्यातून आवाज बाहेर पडत नव्हता. त्या मुंडक्याने माझ्या पायाला स्पर्श केला. तिचे आव असलेले मोठे तोंड माझ्या पायावर टेकवले आणि एक थंडगार शिरशिरी माझ्या अंगभर फिरली. जोराचा हिसका देऊन मी जागचा हललो आणि काहीतरी किंचाळत जागचा उठून बसलो. समोर किंवा त्या खोलीत आता काहीच नव्हते. ते मुंडके नाहीसे झाले होते. ते पोते नाहीसे झाले होते. घाबरून मी माझे पाय चाचपून पाहिले. पायाला काहीही झाले नव्हते, पण माझे पाय थरथरत होते. मला आलेला अनुभव तिसरा. मी 22 वर्षांचा होतो. कॉलेजमध्ये आमच्या 7-8 मुलांचा ग्रुप होता. एकदा उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही फिरायला कोकणात गेलो होतो. तेथे समुद्रकिनारी एका छोट्या हॉटेलवर आम्ही सर्वजण थांबलो होतो. दिवसभर आम्ही मुलं बाहेर हिंडलो, फिरलो, समुद्र पाहिला, बोटिंग केली. दिवस अगदी मजेत गेला होता. रात्रीचे जेवण झाल्यावर आम्ही सर्वजण लवकरच झोपलो होतो. दिवसभर फिरल्यामुळे अंगात बराच शीण आला होता. पडल्या पडल्या मला झोप लागली होती. मध्यरात्र उलटून गेली होती. मला जाग आली होती. हॉटेलची ती खोली मला स्पष्ट दिसत होती. समोरच्या बेडवर झोपलेला माझा मित्र दिसत होता आणि अनेक वर्षानंतर पुन्हा तोच भयंकर अनुभव मला आला होता. माझे सर्वांग जड झाले होते. हातापायातील शक्ती निघून गेली होती. तोच बारीक पण हृदय गोठवणारा आवाज मला आला. तो आवाज माझ्या पलंगाखालून येत होता. मला कळून चुकले की ती परत आली आहे. पण पुढे काय अनुभव येणार आहे याची मला काहीच कल्पना नव्हती. पुढच्या क्षणी पलंगाखालून एक हलका धक्का बसला. माझ्या पाठीखाली काहीतरी वळवळत असल्याची जाणीव झाली. हळूहळू ते वळवणारे जीव वाढू लागले. पाठीला वेदना होऊ लागल्या. असंख्य इंगळ्या पाठीला डसत होत्या, पण मला जागचे हालताही येत नव्हते. भीतीने सर्वांग घामाने भिजले होते. मला जाणवले की मी पलंगावरून हळूहळू हवेत उचलला जात आहे. शक्तिहीन पडलेले माझे शरीर हवेत उचलले गेले होते. जे काही माझ्या पाठीखाली होते ते मला छताकडे घेऊन चालले होते. भीतीने माझा जीव अर्धा झाला होता. मला वाटले की माझा अंत जवळ आला आहे आणि दुसऱ्या क्षणी त्या खोलीतील लाईट सुरू झाल्या. मी समोर पाहिले. माझा मित्र जागचा उठला होता. तो माझ्याजवळ आला. मी घाबरून अंथरुणात थरथरत पडलो होतो. त्याने मला उठवले आणि पाणी प्यायला दिले आणि काही वेळाने मी शांत झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही फिरायला बाहेर पडलो. रात्रीची आठवण मनात ताजी होती, पण मित्रांसोबत मजा मस्ती करण्यात मी गुंग झालो होतो. समुद्रकिनारे आम्ही बराच वेळ खेळ खेळलो, पाण्यात पोहलो. काही वेळाने दमल्यावर मी एकटाच थोडा बाजूला आलो आणि एका झाडाखाली निवांत बसून राहिलो होतो. थोड्या वेळाने तेथे एक माणूस आला होता. त्याच्या अंगात पांढरा सदरा होता, पायात धोतर होते, गळ्यात रुद्राक्षाची माळ होती. तो माझ्या बाजूला येऊन बसला होता आणि माझ्याकडे पाहत म्हणाला, तिची नजर आहे तुझ्यावर. संबंध आयुष्य दडपणाखाली आहे तुझं. हे ऐकून मी अस्वस्थ झालो. त्याने माझा चेहरा निरखून पाहिला. माझ्या कपाळावर अंगठा ठेवून डोळे बंद केले आणि म्हणाला, ती तुझ्या खूप जवळची कोणीतरी आहे. मला काहीच कळले नाही. मी फक्त प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत राहिलो. तो मला सांगत होता की मला धोका आहे. एका स्त्रीपासून मला धोका आहे आणि ती स्त्री माझ्या जवळची आहे. माझ्या घरी तर माझे आईवडील, माझा छोटा भाऊ एवढेच आहेत. नातेवाईक खूप आहेत, पण कोणाशी आमचं वाकडं नाही. कोणाशी वैर नाही की वादविवाद नाहीत. मग ही स्त्री कोण? हनीमूनला आलेल्या अनुकेश आणि गिरिजा त्यांच्या हॉटेलबाहेरील एका छोट्या बगीच्यात बसले होते. अनुकेशने गिरिजाला त्याला आलेले सर्व अनुभव सांगितले होते. गिरिजाच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. बापरे, एवढ्या भयानक अनुभवातून तू गेला आहेस. ऐकून अंगावर काटा येतोय, गिरिजा म्हणाले. हो, पण आता बरीच वर्ष झालीत. अजून मला तसा काही अनुभव नाही आला, अनुकेश म्हणाला. पण तुला खरं सांगू अनु,
मला वाटतं हे सर्व आपल्या मनात उत्पन्न झालेलं असतं. मनातील भीती ही वेळोवेळी डोकं बाहेर काढत असते आणि पुन्हा सुप्त अवस्थेत आपल्या खोल मनात शाबूत राहते, गिरिजा सांगत होती. असेलही, पण हे अनुभव माझ्यासाठी खरंच जीवघेणे होते, अनुकेश म्हणाला. असो, रात्र खूप झाले, चल झोपायला जाऊया, गिरिजा म्हणाली. अनुकेश आणि गिरिजा आपल्या खोलीत गेले. रात्रीचे 11 वाजून गेले होते. दोघेही झोपी गेले. रात्र अधिक गडद होत गेली. बाहेरून एखादी कोल्हेकोई ऐकू येत होती. शहरापासून दूर असलेल्या त्या पर्यटन स्थळी वस्ती फारच तुरळक होती. हॉटेल गावापासून बरेच आतमध्ये होते. रात्रीचे 3 वाजले होते. अनुकेशची झोप चाळवली होती. हॉटेलच्या खोलीत अंधुक पांढरा प्रकाश पडला होता. बाजूला गिरिजा पाठमोरी झोपली होती. त्याला तहान लागली होती. अनुकेश जागचा उठला आणि उठताना बाजूला असलेल्या भल्या मोठ्या आरशावर त्याची नजर गेली आणि त्याला दिसले. गिरिजाचे डोळे सताड उघडे होते. तिचे डोळे पांढरे फट पडले होते. त्यातील काळी बुबुळे नाहीशी झाली होती. चेहरा काळा पडला होता. ते पाहून अनुकेशच्या पोटात भीतीने गोळा उठला. हातपाय थरथरू लागले होते. गिरिजाने तोंड हळूहळू उघडले. तिचे ते लांब सडक सुळे पाहून अनुकेशला छातीत जोराची कळ आली. घशाला कोरड पडली आणि पुढच्या क्षणी गिरिजाने मान एका झटक्यात मागे फिरवली. ती जागची उठली आणि अनुकेशच्या जवळ येऊ लागली. अनुकेशला कळून चुकले होते की त्याचा अंत आता जवळ आला आहे. विचकलेले दात कडकड वाजवत ती अनुकेशच्या आणखीन जवळ आली आणि अनुकेशवर तुटून पडली. ती अनुकेशच्या शरीराचे लचके तोडत होती. हळूहळू अनुकेश मृत्यूच्या जवळ जात होता. अंग सैल पडले होते. डोळ्यासमोर अंधार दाटू लागला होता आणि एक शेवटचा हुंदका देऊन अनुकेशने प्राण सोडला होता.